नमस्कार. अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज अनिकाज किचनमध्ये एक स्वीट डिश बनणार आहे आणि तेही परवळपासून मी बनवून दाखवणार आहे. खूप छान टेस्टी अशी ही स्वीट डिश आहे. तर मग चला अनिकाज किचनमध्ये. टेस्टी अशी ही परवळची स्वीट डिश. हे परवळ घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आपण चाकूने हे वरचं आणि खालचे असे देठ काढून घ्यायचे आहे. नंतर आपण छिलनीने वरची याची साल काढून घ्यायची आहे. पूर्ण साल काढायची, पूर्ण हे हिरवापणा पूर्ण गेला पाहिजे अशी चांगली साल काढून घ्यायची आहे. अशी साल काढल्यानंतर ह्याला असा मधून कट द्यायचा आहे आणि ह्याच्या आतमध्ये जे बी असेल ते बी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. चमच्याची साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने आपण सर्व काढून घेऊ आणि आतली जागा रिकामी करायची आहे. हे असं आपण पूर्ण बी काढून घ्यायचं आहे. असे हे सर्व परवळ कट करून झालेले आहे. गॅसवर पाणी ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे परवळ आपण शिजवायला घेऊ. त्याला झाकून एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला छान शिजून घ्यायचे आहे. परवळ आता छान शिजलेले आहे. आता आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. यामध्ये मी पाव वाटी पाणी घालत आहे. परत ह्यामध्ये मी पाव वाटी पाणी घालत आहे. जेवढी साखर घेतलं तेवढीच मी पाणीचं प्रमाण पण घेतलेलं आहे. पाणी आणि साखरेचं प्रमाण सारखंच घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर ग्रीनवाला ॲड करत आहे. तुम्हाला जर ॲड करायचं असेल तर करा, जर फूड कलर ॲड नाही केला तरी चालेल. ज्यामुळे छान ग्रीन कलर येतो म्हणून मी थोडासा फूड कलर घातला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण एक 10 मिनटं याला शिजून घ्यायचं आहे. हे 5 मिनटं झालं आहे, शिजत आहे. छान असा ग्रीन कलर पण येत आहे. आणि ह्या पाकाचा क्रिस्टलमध्ये होऊ द्यायचं नाही आहे. क्रिस्टलमध्ये जर होत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाकच राहू द्यायचा आहे आपल्याला. खूप असा गोळीबंद पाक नाही करायचा आहे. आता 10 मिनटं झाले आहे. पाकामध्ये हे छान शिजलेले आहे आणि पाक सुद्धा असा क्रिस्टल नाही झाला आहे. छान असा पाक आहे. आणि ह्याला आपण गॅस बंद करून झाकण लावून 5 ते 6 घंटे आपण हे पाकामध्येच ठेवून द्यायचे आहे. परवळ आता पाकामध्ये छान झाले आहे. तुम्ही पाहू शकता एवढा पाक उरला आहे. बाकी छान पाकामध्ये मुरले आहे. तुम्ही ह्याला ओव्हरनाईट सुद्धा ठेवू शकता पाकामध्ये. हे मस्त असे पाकामध्ये छान मुरले आहे. आणि याला हलक्या हाताने दाबून याच्यातला जास्तीचा पाक आपण काढून टाकू. असे सर्व परवळ आपण पाक काढून घेऊ. नंतर एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. 100 ग्रॅम मी खोवा घेतलेला आहे. याला छान मिक्स करून घेतला आहे. एकदम स्मूथ झाला पाहिजे असा. आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे मी पिठी साखर घालत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये विलायची पावडर पाव चमचा घालत आहे.
विलायची पावडर ही मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गोड जास्ती जर आवडत असेल तर गोडचं प्रमाण तुम्ही जास्ती करू शकता. नंतर ह्याच्यामध्ये असा लांबट आकाराचा रोल बनवून घ्यायचा आहे. असे सर्व आपण रोल बनवून घेऊ. आता हे सर्व रोल बनवून झालेले आहे. तर हे परवळ घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये हा रोल ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला छान व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. असे सर्व रोल आपण बनवून घ्यायचे आहे. आता हे सर्व रोल भरून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याला सजावट करू. मी एक 15 मिनिटापूर्वी गरम दुधामध्ये केसर भिजत घातला होता. हा केसर 15 मिनिटात भिजला आहे. आता नंतर हा आपण रोल घेऊ, त्याच्यावर हा मी पिस्ता लावणार आहे. हा पिस्ता लावून घ्यायचा. तुम्ही याच्यावरून चांदीचा वर्क सुद्धा लावू शकता. नंतर हा केसर जो दुधामध्ये भिजवत घातला होता तो केसर याच्यावर लावून घेऊ. असे सर्व रोल आपण बनवून घ्यायचे आहे. टेस्टी अशी ही परवळची स्वीट डिश तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ही माझी स्वीट डिश कशी वाटली कॉमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता. आणि करायला तर अगदी सोपी आहे, खाण्यासाठी खूप छान टेस्टी अशी ही स्वीट डिश आहे. तुम्ही जरूर करून बघा. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोर बेल आयकॉन येते ते दाबा, म्हणजे माझी नवीन रेसिपी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. लाईक शेअर करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. टेक केअर. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.